आम्ही चाललेलो आहे तळेगावला, तर आता चला आपण बघूया। आमचा मामा आलाय पुण्यामध्ये, पुण्यावरून मामा आलाय आमचा। आता तिथं गेल्यावर लई मजा होणार आहे, तुम्ही बघा सर्वजण। तर पोहोचल्यावर आम्ही व्हिडिओ काढणार आहेत, तर बघा पुढं हे तमाशे। घाबरले पप्पा। नमस्कार सगळ्यांना, आम्ही आलेलो तळेगावला म्हणजे माझ्या माहेरी। तर आता चाले आमचं ओवाळायचं वगैरे चाले। बघा इकडे मम्मी आहे, हा पुण्यावरून भाऊ आलेला आहे, हा क्यूट क्यूट त्याचा मुलगा शिव। ए शिव, कशाला घालतो? ही आमची योगिता। सिद्धी तुला ओवाळायचं ना अण्णाला, ओवाळ आता। आता सिद्धी ओवाळणार आहे पप्पाला। ही समृद्धी, राजा लेच गोरा दिसायला असतो। शिव बोले ना पप्पाला। कुठं काय चला म्हणलेली की तुम्हालाच? चला बर घाला घाला आपलं काम झालं। चल तर सध्या आम्ही गावाकडे तर बघा ओवाळणं वगैरे चाले। आता पप्पाला ओवाळायचं राहिले, सिद्धी ओवाळणार आहे आता पप्पाला। आधी मुटके वाळायचे पैसे बाबा। साखर खाऊ घाल ना।
आता माझ तब्येत बरी नाही तर काय दुखण्याने परेशान आहे. दमा नाही घ्यायचं असत वास. इकडे बघा हा थांबा इकडे बघा आता एकदा साखर पान ते देताना करदोडा देताना काढूया. ठीक आहे करदोडा ते द्यायला लागली मम्मी नाही निघला ह्याच्यात नाही काढला मी ह्यात नाही काढला मी असा नाही धरला फोन असा धरलाय. हातात कमी पैसे घेतले तेच का नाही मम्मी सर अग तर हा आमचा राज भैया जाणार आहे पुण्याला उद्या, त्यामुळे मी आजच आले भाऊबीज करण्यासाठी तळेगावला. ही पूर्ण फॅमिली अण्णा मम्मी मामा मामी